बारामती कोर्टामध्ये एक अनपेक्षित निकाल जाहीर झालेला आहे. आणि हा निकाल म्हणजे एका तृतीयपंथी व्यक्तीनं महिलेमध्ये त्यांचं लिंग परिवर्तन करून एका व्यक्तीबरोबर संसार साधला. त्या व्यक्तीनं त्यांना फसवणूक करून त्यांची जी बाजू येते त्यांचे वकील लालभिगे सर यांनी मांडलेले. तर आपण लालभिगे सरांबरोबर आहोत, तर जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांनी त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं काम केलं, काय सांगाल सर? त्यामध्ये आपल्या समाजामध्ये तृतीयपंथी किंवा लिंग परिवर्तन झालेल्या लोकांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांना सन्मानाने वागणूक दिली जात नाही किंवा असं तुच्छ भावनेने त्यांच्याकडे बघितलं जातं. परंतु कायद्याने ह्यांना अधिकार दिलेला आहे, तशा तरतुदी आहेत. त्याच दृष्टीने आम्ही त्यांनी त्यांच्याविरुद्ध 498 जो खटला आहे तो बारामती शहर पोलीस स्टेशनला दाखल केला. 498 असं त्यांनी दुसरं लग्न केलं बेकायदेशीर, 494 प्रमाणे देखील त्यामध्ये कलम उल्लेख आहे. आणि हे सगळं असताना आम्ही त्यांना पोटगी मिळण्यासाठी बारामती शहरातील निर्माण कोर्टामध्ये पोटगीचा अर्ज दाखल केला होता कौटुंबिक हिंसाचारांमुळे. त्यामध्ये कोर्टाने आज त्यांना स्त्री आहे आणि त्यांना ह्या तरतुदी लागू आहेत असं ग्राह्य धरून कायदेशीर मान्यता देऊन त्यांना आज इंटरिम पोटगी म्हणून 12,000 रुपये देण्याचा निकाल या मेरबान कोर्टाने केलेला आहे. निकाल म्हणजे आज नाही, ते 2 दिवसापूर्वी निकाल झालेला आहे. पण पेपर आम्हाला ते आज मिळाल्यामुळे आज आम्ही ते या ठिकाणी कोर्टाने जो निकाल दिलेला आहे हा जो निकाल तो फायनल निकाल आहे का ह्याच्यानंतर अजून काय प्रोसिडिंग बाकी आहे? हे आता इंटरिम पोटगी आहे. इंटरिम म्हणजे तात्पुरता निकाल होईपर्यंत हा तात्पुरती पोटगी असते. त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा त्यांचा कोर्टाचा खर्च असेल, जाणं येणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक इंटरिम पोटगीची रक्कम हे असते आणि ह्या फायनल निकालापर्यंत असते. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा पोटगी फायनल पोटगी वेगळी बसते. तर हा निकाल झालेला आहे साक्षी खत्री यांच्या बाजूने, तर त्या देखील आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधू. तर काय सांगाल की कोर्टाने एवढा मोठा तुमच्या बाजूने निकाल दिला आहे, तर काय तुमची प्रतिक्रिया काय आता आहे? प्रतिक्रिया म्हणजे मी स्वतः खुश आहे. दुसरी गोष्ट कुठेतरी मला अपेक्षा आता जागी झाली की मला खरंच न्याय भेटेल. आणि धीरज सरांमुळे आणि रुपाली मॅडममुळे तर मला न्याय भेटलाच. दुसरी गोष्ट की समाजाचं बघण्याचा दृष्टिकोन आता हळूहळू बदलावा अशी माझी अपेक्षा. या ठिकाणी इथं येऊन आपण त्यांची जी संवाद साधला, तर त्या ह्या निकालाने एकदम खुश झालेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की असा जो परिवर्तन आहे तो कायम होत राहिलं पाहिजे, जेणेकरून तृतीयपंथी लोकांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे. व्हिडिओ जर्नल सूरज सवानीसह मी बारामती प्रतिनिधी विकास कोकरे. साक्षी खत्रे विरुद्ध विठ्ठल खत्रे हा जो बारामतीमध्ये केस दाखल होती त्याच्यात परवा दिवशी साक्षी खत्रे यांना मेहरबान कोर्टाने इंटरिम पोटगी म्हणून 12,000 रुपये मंजूर केलेले आहेत. तर हा झालेला निकाल खरोखरच ऐतिहासिक आहे. साक्षी खत्रे किंवा त्यांच्यासारखे ट्रान्सजेंडर असतील किंवा तृतीयपंथ असतील त्यांच्याकडे बघण्याचा एक लोकांचा दृष्टिकोन खूप वाईट असतो. अजून पण भारतात तो समाजात उतरलेला नाही. त्यांच्याकडे स्त्रिया ह्या भीतीच्या दृष्टीने बघतात आणि पुरुष हे एक करमणुकीचे साधन याप्रमाणे बघितले जातं. परंतु साक्षी खत्रे यांचा जो निकाल झालेला आहे त्यात मेहरबान कोर्टाने त्यांना पूर्णपणे स्त्रीचे जे अधिकार आहेत, स्त्री म्हणून किंवा माणूस म्हणून जगण्याचे जे अधिकार आहेत ते पूर्णपणे दिलेले आहेत. तर हा निकाल ह्यांच्यासाठीच नसून सर्वांसाठी खूप फायदेशीर आणि चांगला आहे व ते माणूस म्हणून एक जगण्यात कसे लायक आहेत ह्या निकालाने ते जाणून घेतले जाते. मॅडम काय सांगाल की हा जो निकाल झालेला आहे तर तुम्हाला काय वाटतं की हा निकाल जो झालेला आहे आणि झालेला निकालावरून लोकांचा तृतीयपंथी लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल का, काय वाटतं? नक्कीच बदलणार सर. कारण हा निकालाप्रमाणे जे लेडीचे अधिकार आहेत साक्षी खत्रे व इतर कोण ट्रान्सजेंडर असतील किंवा तृतीयपंथ असतील तर त्यांना प्राप्त झालेले आहेत. तर बरेचसे लोकांच्या काही कोर्टात केसेस पेंडिंग असतील किंवा नव्याने दाखल करणारे असतील त्या लोकांना ह्या केसचा नक्कीच फायदा होईल व ते माणूस म्हणून चांगले. सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट न्यूज साठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.